नमस्कार, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. काजू कतली ही तर सर्वांनाच आवडते, पण ही काजू कतली घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवावी ते आज आपण पाहतोय. नॉनस्टिक कढाई, बटर पेपर आणि दुधाची पावडर न वापरता अगदी सोप्या पद्धतीने घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्यामध्ये आपण ही काजू कतली आज बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण 2 छोट्या वाट्या काजू घेतलेत. बाजारात न घेताना आपण हे तुकडे असलेले काजू घेतलेत. जी काजूची किंमत आहे त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये आपल्याला हे तुकडे असलेले काजू मिळतात. त्यामुळे आपली काजू कतली बनवण्याचा खर्चही कमी येतो. ज्या वाटीने काजू मोजून घेतलेत त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतली आहे. साखर ही तुमच्या आवडीनुसार थोडी कमी जास्त करू शकता. छोटा पाव चमचा वेलची पावडर, 2 छोटे चमचे तूप. चला तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काजू काढून घेणार आहोत. मिक्सर फिरवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. मिक्सर फिरवताना तो कंटिन्यू फिरवायचा नाही आहे. 2-3 सेकंद फिरवायचं, थोडंसं थांबायचं, पुन्हा 2-3 सेकंद मिक्सरमध्ये बारीक करायचं, जेणेकरून याला मॉइश्चर पकडणार नाही. या पद्धतीने या काजूची पावडर बनवून घ्यायची. या ठिकाणी आपली काजूची पावडर बनवून झालेली आहे. पावडरमध्ये छोटे मोठे तुकडे राहिलेले असेल तर ही पावडर चाळून घ्यावी. तर आपण आत्ता बनवलेल्या या पावडरमध्ये थोडेही मोठे तुकडे राहिलेले नाही, तर आपण ही पावडर डायरेक्ट वापरणार आहोत. तर आता गॅसवरती एक कढाई गरम होण्यासाठी ठेवली आणि त्यामध्ये आपण 1 वाटी साखर घालणार आहोत. त्याच वाटीने मोजून 1 वाटी पाणी टाकूयात. काजू कतलीसाठी आपल्याला साखरेचा पाक नाही बनवायचा. साखर ही फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळताना गॅस आपला मध्यम ते मंद आचेवरती असावा. काजू कतली बनवण्यासाठी आपण नॉनस्टिक कढाई न वापरता साधी ॲल्युमिनियमची कढाई वापरली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली साखर ही पाण्यामध्ये पूर्णपणे वितळलेली आहे. आता आपण ही काजूची पावडर यामध्ये टाकून घेऊयात. काजूची पावडर टाकल्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. काजू पावडर टाकल्यानंतर आपल्याला गॅस हा मंद आचेवरतीच ठेवायचा आहे आणि हे मिश्रण कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे खाली चिटकणार नाही. या स्टेजला यामध्ये वेलची पावडर आणि 1 चमचा तूप टाकायचं आहे. मिश्रण पुन्हा चांगलं असं मिक्स करून घ्यावं. जवळपास 8 ते 10 मिनिट आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे शिजण्यासाठी लागतात. सुरुवातीला हे मिश्रण पातळ असतं, पण नंतर जसं जसा वेळ जातो तसं तसं हे घट्ट बनत जातं. काजू कतलीचं मिश्रण तयार झालं आहे की नाही हे चेक करण्यासाठी एका चमच्यामध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि ते थंड करायला ठेवून द्यायचं. मिश्रण हे थोडं थंड झाल्यानंतर त्याला आपण हाताने चेक करायचे त्याची गोळी बनत आहे की नाही. गोळी चेक करताना बोटाला थोडंसं पाणी लावायचे, जेणेकरून त्याचा चटका बसणार नाही. गोळी ही पूर्णपणे बनत नाही आहे, म्हणजे आपलं मिश्रण आणखी थोडा वेळ शिजवून घेऊया, म्हणजे 2 मिनिट आणखी शिजवूया. मिश्रण हे बऱ्यापैकी घट्ट बनलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात. मिश्रण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ती प्लेट आपण तुपाने ग्रीस करून घेऊयात. आता हे गरम मिश्रण लगेचच आपण या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मिश्रण हे पटकन थंड व्हावं आणि वरनं कडक लेअर नाही यावं म्हणून आपल्याला याला सारखं असं मिक्स करत राहायचं आहे. छोटा अर्धा चमचा तूप टाकायचं आहे. चला तर मिश्रण हे बऱ्यापैकी थंड होत आलेलं आहे. ते हाताला सोसेल एवढं थंड झालं आहे. तर आपण बटर पेपर न वापरता घरात कुठलाही थोडासा जाडसर असा प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा आहे. कागद हा स्वच्छ धुवून कोरडा करून घ्यायचा आहे. आता या कागदाला आपण तूप लावून घेऊयात. आता या कागदावरती आपण हे काजू कतलीचं मिश्रण टाकून घ्यायचंय. या मिश्रणाचा हाताने छान असा मऊसर गोळा बनवून घेऊयात. मिश्रण हे थोडंसं जास्त गरम असेल, हाताला सोसत नसेल तर हे मिश्रण तुम्ही चमच्यानेही सेट करू शकता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे आणि या शेपचा आपल्याला आकार बनवून घ्यायचा आहे. वरच्या साईडचा अर्धा जो कागद आहे तो यावरती असा फोल्ड करून घ्यायचा आणि आता लाटण्याच्या सहाय्याने आपल्याला ही काजू कतली लाटून घ्यायची आहे.
काजू कतली जेवढी जाडसर असते तेवढी ही लाटून झालेली आहे। आता यावरती चांदीचा वर्क लावणार आहोत। हा चांदीचा वर्क तुम्हाला एखाद्या मिठाईच्या दुकानामध्ये सहज मिळून जातो। हा वर्क लावणं पूर्णतः ऑप्शनल आहे। काजू कतलीच्या चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही। या पद्धतीने आपण सर्व काजू कतलीला हा वर्क लावून घेऊयात। चला तर या ठिकाणी आपल्या सर्व साईडने हे वर्क लावून झालेलं आहे। परफेक्ट अशी काय सुंदर दिसते आपली ही काजू कतलीची शीट। तर आता याला अर्धा ते 1 तास आपण असंच सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। चला तर 1 तास झालेला आहे आणि आता ही शीट एकदम मस्त अशी सेट झाली आहे। काजू कतली ही डायमंड शेपमध्ये असते आणि आपण याला आता डायमंड शेपमध्ये कट करून घेणार आहोत। सुरुवातीला साईडच्या कडा काढून घेऊयात। आता याला आपण सेम आकारामध्ये कट करून घेऊयात। सर्व काजू कतली ही आपली कट करून झालेली आहे। तुम्हाला एक काजू कतली काढून दाखवते। वाव, किती सुंदर, एकदम बाजारातल्यासारखी दिसत आहे की नाही। चला तर कतलीला आता एका प्लेटमध्ये छान असं डेकोरेट करूया। चला तर मग बनवाल ना घरच्या घरी ही सोपी अशी काजू कतली। बनवल्यानंतर तुमचा अनुभव कमेंटद्वारे नक्की शेअर करा। चला तर परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी सोबत। व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।